काय रे बोलले? मी असं ऐकलंय आजकाल तुला प्रोफेशनल वागायला लागला बेंचो. का? काय झालं? अरे त्या निखिलाच्या लग्नात मी तुला म्हणलं चल बाई आपण पहिल्या पंक्तीला जेवाय बसू, तर तू काय म्हणला? नाही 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 तुम्ही जावा, मी बसतो निवांत. अरे पोरांमध्ये भिकार जाऊ नका खाणार तू बोलले आणि आम्हाला पुढे पाठवतोय लावडे. अरे गप याड जावे, तुमच्यासारखं तर नाही भिकाऱ्यागत जायचं. जरा बॅनर्स म्हणतात त्याला, मॅनर्स, कळलं का? आम्हाला नको शिकवत असला मॅन फोर्स लावडा कॉन्डम. मला त्या संख्येने सांगितलं भेंचो, त्या दिवशी तुम्ही हॉटेलला गेलता, तुझी लायकी तर नाही, पण तू तिथं भेंचो बिर्याणी चमच्याने खात होता. म्हणजे तिथल्या कोट्या बांगड्यावाल्या पूर्ण वाटावं तुले प्रोफेशनल आहे बोचाडे. अरे तुमच्यासारखं हाताला वगळ युस्तोवर खाण्यापेक्षा आहे ना, ते चमच्याने खाल्लेलंच बरं आहे. अरे जाऊ नये, जेव्हा पोरांमध्ये असतो तेव्हा तोच वगैरे असं चाटून पुसून खातो की लावडाय तू. आणि तुझ्या बापाने खाल्ली होतो का रे चमच्याने बिर्याणी झाटे? नाही नाही मी तर नव्हते खाल्ले बाबा. राहू दे राहू दे. अरे बोलले असले जाऊ जाऊ बंद कर बेंचोत, पोरांमध्ये पोरांसारखं राहा, उगाच प्रोफेशनल गिरी नको दाखवायचो मादर चोत. आई झावडा आहे मला प्रोफेशनल गिरी दाखवते, हट मादर चोत.